विनती कर्या तव नाम जापो मम पाई ओम भगवती भवदूत कापो रे भवान आ जिंदगी थई मने अतिशयकारी दोषो प्रजाळी सगळा तव छापो माही न कोई छळ छे विनया पधारो ब्रह्मांड मायणु अणु मही वास तारो तमारो चार्यांधकार दूर करी सद्बुद्धि आपो मम पाई ओम भगवती अमर राखो ने चूड़ी चांदलो साड़ी केरी नीली लाल साड़ी केरी नीली लाल मोटी कसुमी किनार मोटी कसुमी किनार मारे जीनी जीनी बम्बरियाड़ी मादरे मारो अमर राखो ने चूड़ी चांदलो चंदा राणा 78 नेलो त्यांना मागा भास झाला देवीचो की तू नवरात्र कर इथे कुठे जात नव्हती तेव्हा मी माझे वडील नानूबाई चोलेरा रसिकबाई म्हणून होते असे डॉक्टर होते लोक त्याला मी सांगितलं की असं असं आहे तर नवरात्री आम्ही करूया कसं तर त्याने म्हटलं तू पुढे सर आम्ही तयार आहे तर सगळ्याकडे आम्ही बघितलं तर कोणाकडे एवढ्या नव्हते काही फायनान्स तेव्हा कोणी 11 रुपये असे काढून तर तेव्हा नवरात्री होते नव्हती तर मी तेव्हा हरीश घाटीला मिळालो मिनिस्टरला असं असं म्हटलं आहे आम्हाला प्रॉब्लेम नवरात्री करायचं आहे तर तुम्ही एक मला थिएटर द्या भाड्याला तेव्हा प्रीमियर शो चालू होते तर प्रीमियर शो त्यांनी मला त्यांची पिक्चरची हे दिले आणि थिएटर भाड्यात दिले तर ते पैसे आमच्याकडे होत नव्हते तेव्हा हरीश घाटीने म्हटलं तुला सगळे फ्री करून देतो काय नको तर आता टॅक्स त्याचा होता पिक्चरचा तिकीटचा तर ते तिकीटसाठी मी राण्याला मिळालं प्रताप सिंगला त्याने मी म्हटलं एवढी हेल्प करा तुम्ही टॅक्स भरून तरी करून द्या फ्री तर हरीश घाटीने टॅक्स फ्री करून दिले आणि तेव्हापासून आम्हाला 7,000 रुपये काही जमले नंतर आमच्या समाजाचे काय थोडे कार्य करून तेव्हा आमचे 82 स्टार्ट केले आणि आजपासून तसं आमचे व्यवस्थित आहे आमच्या भावाचं सगळ्याचं सहकार आहे आणि असं सहकार असून द्या तसं माझी इच्छा आहे देवीकडे त्यांना कितकी फॅमिली तुमच्या आसली हांगासर त्यांना आम्ही फॅमिली तर होती 20-25 पण सगळे का सर्व्हिसवाल्यांना तेव्हा ते तेवढा फायनान्सच नव्हता काय आता कितकी आसा आता 17-18 आहे पण अजूनही तरी त्या हरीश घाटी आणि प्रथम सिंगचा आम्ही आभार मानतो पहिल्या दिवशी आम्ही घटस्थापना करता नंतर आम्ही 9 दिवस गरबा खेळतो आणि 8व्या दिवसाला होम करतो आणि बालिका जे भोजन करतो
म्हणजे 9 दीस तुमचो उत्सव चलता. 9 दीस उत्सव आमचा. आणि लास्ट सांगता तुम्ही कशी कितें करता मागीर? सांगता आमी 9व्या दीस संपले की दसरा दीस आमी ते गरबा देवीचो मातीचा गरबा असतो ते आम्ही पाण्याला सोडतात. तसं करून जोडीन दांडिया खेळटा आमी दांडिया हम्म. आणि गरबा मिक्स लेडीज जेंट्स. तर तितून स्टेप्स कितें असतात किक्की? ते आमच्या गुजराती पद्धतीने आता खेळटाले पळय न्हू. हय. कुमार रामेश्वर पंड्या 41 वर्षांपासून चालू झाले नवरात्री. साखळी बिचोली समाज लोक सगळे येतात. इतर साखळीचे लोक गोवन सगळे लोक हांगा येऊन खेळतात आणि खूप आनंद जाता. सगळे समाजाचे तुमचे सगळे एकीकडे एका वर्सान एकदा सगळे एकीकडे येतात. एव्हरी इयर हांगा येऊन मंडप सगळे बांधून नवरात्री आमी खेळतात. आणि जय अंबे. तर गेले 41 वर्सां जाली आमी माताची स्थापना हांगा करतात साखळे बिचोली गुजराती समाज. आणि हांगासरली भुरगीं म्हणा किंवा आमची बायलां म्हणा आमी आतुरतेन ह्या दिसाची वाट पळयतात. अष्टमीचो हवन जाता. पण एक अशी गजाल आसा जी इतकी खोस भोगता सांगपाक की गुजराती आमच्या वांगडा पळोवपाक गेले जाल्यार मूळ गोंयकार सुद्दां इतल्या सुंदर तरेकेन खेळून दाखयतात आणि ती सुद्दां आमच्या भशेनूच वाट पळयतात. तर हांव तुमकां सगळ्यांक नवरात्रीची परबी भेटयता आणि दोन उतरां सोंपयता. गरबा आणि दांडिया हो असो प्रकार आसा जो खंयच्याही गाणे बसयात तेचेर तुमी करूं शकतात. फक्त एक जाय आसता ती बारीकशी लर्निंग किंवा त्या बिटाचेर कशें एक सॉंग बदलले किंवा बीट बदलले जाल्यार कशें स्टेप बदलप इतलेंच. बाकी खंयच्याही गाण्यार तुमी गरबा आणि दांडिया करूं शकता. म्हाका दिसता तुमी हांगासर हे करता तितून खुबशा साखळीच्या लोकांक तुमी शिकोवन. हय हय हांव वर्कशॉप्सूय घेता. सो आमी प्रत्येक जाण कोणी समज आमकां अप्रोच सुद्दां केले जाल्यार आमी स्टेप्स शिकयतात. हांगा सुद्दां शिकयतात आनी खंय जाय जाल्यार ट्रेन करतात. आणि पळोवन खूब लोक शिकले आसतात. शिकला हय. आणि तुमी चान्सूय दिता सगळ्यांक नाचपाक. हय हय सगळे आमचे गोंयकार मूळ गोंयकार तेच सांगता. आनी मूळ गोंयकार येयले की मागीर तांकां अशें दिसता की तेंचीच म्हणून आनी आमी तेंचें बऱ्या तरेन स्वागत करून 9 दीस आमी खेळटात. ओके थँक्यू.